नमस्कार, मी सर्पमित्र अमित भगत. साप पकडण्याचं काम करत करत थोडंसं समाज प्रबोधनही करत असतो. या ठिकाणी आपल्या घरात असणाऱ्या पाली ह्या विषारी असतात असा बराच लोकांचा गैरसमज आहे. परंतु हा गैरसमज पूर्णपणे चुकीचा आहे. अशा ज्या घरातील असतात, घरातील पाली होम गेको या आपणास विषारी वाटतात, परंतु दिसायला विचित्र दिसल्यामुळं लोकांचा असा समज झाला आहे की त्या पाली विचित्र असतात, विषारी असतात. असा कोणत्याही प्रकारच्या विषारी पाली नसतात. या ठिकाणी आपण उगीच पालींना मारतो, कारण पाली ह्या घरातील जे कृमी कीटक खाण्याचं काम करत असतात. कोणत्याही पद्धतीचं त्या आपणास नुकसान पोहोचवत नाहीत. त्यामुळं कृपा करून अशा पालींना मारू नका किंवा हुसकावून लावू नका. घरात तुमच्या स्वच्छतेचेच काम करतात. या ठिकाणी ज्यावेळेस आपण अशा न्यूज वाचतो की पालीमुळं विषबाधा झाली, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण ज्यावेळेस भांड्यामध्ये काही स्वयंपाक किंवा जेवण बनवतो, हे भांडे काही ठिकाणी कलई केलेलं असं भांडणं असतं. कलई केल्यामुळं रासायनिक प्रक्रिया होऊन त्या भांड्यामध्ये या विषबाधा होऊ शकते. परंतु आपण या पालीमुळं विषबाधा झाली असं आपण त्यांना सांगून मोकळं होतो. या ठिकाणी बघू शकता, ह्या दोन पाली या ठिकाणी माझ्या हातावर आहेत. या ठिकाणी बघा आपण, या कोणत्या पद्धतीच्या विषारी पाली नाही आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय. लोकांचे बरंच गैरसमज आहेत की ह्या पाली विषारी असतात. अशा कोणत्याही पद्धतीने पाली विषारी नसतात. आपण बघू शकताय. समाज मनामध्ये या ठिकाणी भरपूर प्रमाणात त्यांच्याबद्दल गैरसमज आहेत आणि हे गैरसमज पसरवण्याचं काम समाजातील काही लोक करत असतात. आपण या ठिकाणी बघू शकताय, माझ्या हातावर या पाली आहेत. या चावल्या तरी काही इफेक्ट होत नाही आहे. सहसा ह्या पाली चावतही नाहीत. आपण असं बघू शकता, ज्यावेळेस त्यांना भीती अशी वाटते त्यावेळेस ते त्यांची शेपटी तोडून पळून जातात. आपण बराच वेळा बघितलं असेल. या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे माझं की पाली विषारी नसून घरातील एक मित्र म्हणून त्याच्याकडे बघा. आपण या ठिकाणी शास्त्रीय जास्त माहिती देत नाही आहे. फक्त एवढंच आपल्याला सांगायचं आहे की या पाली विषारी नसून या बिनविषारी आहेत. आणि या पाली समजा आपल्या अन्नावरून गेली किंवा जवळ आसपास आली की अन्न विषारी होतं, असं कोणत्याही पद्धतीनं काहीही असं नसतं. त्यामुळं आपण या पालींना या ठिकाणी बघू शकता. ह्या पाली या ठिकाणी आपण जिथे पकडल्या तिथं सोडून दिले. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.